कारण माझी मनस्थिती खूपच डाऊन होती की शाळेने मलाच हा विषय दिला, माझ्याकडे अगोदरच इतके सगळे विषय आहेत, माझं स्केड्यूल इतकं बिझी आहे आणि त्यामध्ये मग हा विषय मी कधी घेणार. तर या सगळ्या गोष्टी होत्या माझ्या मनामध्ये. मग मी थोडंसं मुख्याध्यापकांशी बोलले की मी नाही घेऊ शकत हा विषय, माझ्याकडे आधीच खूप नाही का लोड आहे, वर्कलोड आहे, तर त्यात हा विषय कुठं बसवणार. मग थोडंसं सगळं स्टाफ मेंबर आम्ही बसलो, मुख्याध्यापक बसलो आणि त्याचबरोबर शाळेचे संस्थाचालक आहेत ते पण आले. मग त्यांनी टाईमटेबल पुढं ठेवून या टाईमटेबलमध्ये जिथं जिथं मला शक्य वाटतं आहे अशा ठिकाणी विषय बसतो आहे का बघितलं त्यांनी सुरुवातीला. त्यानंतर जे ऐच्छिक विषय आहेत, उदाहरणार्थ कार्यानुभव, संगणक, या विषयाच्या काही तासिका थोड्याशा कमी केल्या. म्हणजे समजा 4 तासिका असेल तर त्या विषयाच्या 2च तासिका ठेवल्या आणि मग त्या 2 तासिका माझ्या तासिकांमध्ये ॲड केल्या. आणि अशा प्रकारे त्यांनी माझं इतर शिक्षकांच्या प्रमाणेच माझं टाईमटेबल बनवून त्यांनी मला हे तासिका दिल्या. या विषयाला साधारणतः घड्याळी 2 तास लागतात, पण काही कृती 1.5 तासात पण होतात. म्हणजे सगळ्याच कृतीला 2 तास असं नाही, तर मिनिमम शाळेच्या तासिकांमध्ये पैकी 3 तासिका तरी आपण सलग या कृतीसाठी देऊ शकतो. जर बसल्यास तर ती 4 तासिका सलग आपण देऊ शकतो. इतर विषय थोडेसे दुसऱ्या दिवशी जर आपण टाकले इतर विषयांच्या तासिका त्या दिवशीच्या, तर आपल्याला टाईमटेबलमध्ये एका दिवसाचं आठवड्यातले 1 दिवस बसू शकतो. म्हणजे आपल्याला पूर्ण आठवडाभर तासिका घ्यायच्यात का कौशल्याच्या नाही, तर आपल्याला आठवड्यातनं फक्त 1 दिवस तासिका घ्यायच्यात, फक्त त्या सलग घ्यायच्यात, जेणेकरून विद्यार्थ्यांची ती कृती पूर्ण व्हावी, फीडबॅक फॉर्म पूर्ण व्हावे, या सगळ्या गोष्टी पूर्ण व्हाव्यात एकाच दिवशी म्हणून. तर माझ्या बाबतीत तसंच झालं. त्यामुळं आता खूप छान वाटते मला आणि मनावरचं कितीतरी दडपण कमी झाल्यासारखं वाटते आणि छान वाटतं ही कृती घेताना. किंवा मी ही वेट करते की आठवड्यातला तो दिवस कधी येणार, कारण मुलं ही आवर्जून माझी वाट बघत बसलेली असतात वर्गामध्ये की मॅडम कधी येणार आणि आपली नवीन कृती कधी असणार वगैरे. त्यामुळं त्यांचा तो आनंद बघण्यात मला आणखीच थोडंसं जास्त म्हणजे प्रेरणा मिळते किंवा उत्स्फूर्तपणे काम करायला एक वेगळी चालना मिळते.